नमस्कार, मी सागर कारंडे आणि महाबोलच्या सर्व रसिक प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. एकच मिशन जुनी पेन्शन, शिक्षकांची मागणी. यशवंत विद्यालय अहमदपूर येथे आज जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी म्हणून शिक्षक दिनाच्या निमित्ताने काळीफीत लावून निषेध व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना अहमदपूर यांच्या वतीने विविध शाळेत सरकारचा निषेध नोंदविण्यासाठी काळीफीत लावून काम करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री कार्यालय, जिल्हास्तरीय सरकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय यांना या अगोदरच निवेदन देऊन सर्व पेन्शन हक्क संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते आज निषेध नोंदविण्याची पूर्व माहिती दिली होती. तसेच येणाऱ्या 9 सप्टेंबर रोजी आम्ही सर्वजण सरकारच्या DCPSचा विरोध नोंदवून जुनी पेन्शन योजना आम्हास मिळावी याकरिता नवीन पेन्शन योजनेचा एकटेने विरोध करणार आहेत. सरकार पुढे 1 नोव्हेंबर 2005 नंतर शासकीय व निमशासकीय सेवेत लागलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. सर्व संवर्गातील 7व्या वेतन आयोगातील त्रुटी दूर करण्यात याव्या. राज्यातील सर्व संवर्गातील रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावी. खासगीकरण व कंत्राटीकरण हे धोरण रद्द करून कंत्राटी कर्मचारी हे कायम करण्यात यावे. शिक्षकांना तत्काळ अनुदान देण्यात यावे या मागण्यांच्या यावेळी मांडण्यात आल्या. 9 सप्टेंबर 2019 रोजी पुकारलेल्या संपात सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी व शिक्षक बांधव सहभागी होणार आहेत. वरील मागण्या मान्य केलीच पाहिजेत असा नारा दिला गेला. यात कला शिक्षक महादेव खळुरे, शरद करण कनाडे, अजित लंजिले, गौरव चवंडा, गुरुप्पा बावगे, संतोष मालदवे, हरिगीर गिरी, बसाजी धनवे, पवन मेंढके, गहिनीनाथ क्षीरसागर, सुनील धनुरे, लक्ष्मण फड, संदीप पाटील, अमोल लगड, सुदर्शन फुलमंटे, मुक्रम सय्यद, अनंतकुमार चोचंडे, विश्वरूप धाराशिवे, हनुमंत सुडे, लक्ष्मण काळे, भीमराव कांबळे, सौ नागमणी हाळे, सौ प्रतिभा सोलपुरे, वर्षा लगडे, सौ मेघा देशमुख, सौ प्रभावती मिरजकर आदींनी जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी म्हणून निषेध व्यक्त केला. बालाजी तोरणे, अहमदपूर व चाकूर तालुका प्रतिनिधी. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन, राज्यात देशात शिक्षकांचा गौरव करण्याचा दिवस आणि दुसरीकडे आज याच पवित्र क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षकावर काळ्या फिती लावून काम करण्याची वेळ आलेली आहे. आज शिक्षण क्षेत्रात अतिशय उदासीनता या शासन धोरणामध्ये दिसून येत आहे. एकीकडे पगारदार शिक्षक, त्यांच्यासोबत काम करणारा 10-10 वर्षापासून विनानुदानवर काम करणारा शिक्षक, त्यातच जुने जे आमचे कर्मचारी बांधव आहेत त्यांना पेन्शन योजना आहे आणि 2005 पासून नंतर लागलेल्यांना पेन्शन योजना नाही. त्यातही 2005 पूर्वी लागलेले आहेत, परंतु 2005 नंतर 6 लाख वगैरे जे परमनंट झाले त्यांनाही पेन्शन नाही. या सगळ्या जाचाकाठी दूर करून शासनाने सरसकट सर्वांना एकच योजना, शिक्षक म्हणल्यानंतर शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यांना सारखं वेतन, समान वेतन, समान भत्ते, जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू करावी आणि विनानुदान धोरणात जे शिक्षकांचे अनेक प्रकार महाराष्ट्रामध्ये आहेत, एवढे प्रकार कोणत्याही क्षेत्रात नाहीत. अनेक आजच्या दिवशी सोशल मीडियावरती कमेंट्स येतात आमच्या शिक्षकांबद्दल, विनानुदानबद्दल बोललं जातं की महाराष्ट्रामध्ये दारूचे दुकान सरकारी परवान्याने आणि शाळा विनानुदान. ही उदासीनता दूर करून आम्हाला न्याय द्यावा, शासनाने तात्काळ निर्णय घेऊन जुनी पेन्शन योजना लागू करावी म्हणून यशवंत विद्यालय अहमदपूरसह तमाम महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधव आज काळ्या फिती लावून काम करत आहेत, शासनाचा या धोरणाविषयीचा निषेध करत आहेत. या पद्धतीचा भेदभाव शिक्षण क्षेत्रात असू नये अशी सर्व शिक्षक संघटनांची, शिक्षक बांधवांची मागणी आहे. आणि या सर्व आमच्या विनानुदान असेल, कंत्राटी पद्धत रद्द असेल, या सर्वांसाठी आमच्या जुन्याही जे पगारदार शिक्षक आहेत त्यांचाही या सर्वांना पाठिंबा आहे. आमच्या शिक्षक बांधवांना आमच्या सोबत सर्व वेतन भत्ते मिळाव्यात, पगारे मिळाव्यात, पेन्शन मिळाव्यात, ही मागणी आहे. एकच मिशन, एकच मिशन, जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे, जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे.